आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा। नमस्कार मैत्रिणींनो, आजीचा स्वादमध्ये मी शुभांगी मजगे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते। आज आपण एक चाटण बनवणार आहोत। हे चाटण लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त असे चाटण आहे। औषध किंवा गोळ्या खाऊन फरक पडत नाही, तेवढा फरक या चाटणाने पडू शकतो। एका विशिष्ट पद्धतीने बनवलेले चाटण बनवण्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे। किती आणि कसे खायचे, त्याचबरोबर कधी खायचे हे पण सांगितले आहे। लहान मुलांसाठी हे चाटण बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे लहान मुलं आवडीने खातील। इथे मी जवळपास 2 तोळे लवंग घेतलेली आहे। लवंग नक्कीच आकाराने लहान आहे, मात्र लवंग खाण्याचे फायदे चमत्कारी आहेत। अनादी काळापासून लवंगेचा उपयोग आयुर्वेदिक औषधामध्ये हे करण्यात आलेला आहे। तर त्याचा आज आपण कशासाठी उपयोग करत आहोत ते मी तुम्हाला सांगते। दिवाळी जवळ आलेली आहे। तळीव आळीव पदार्थ खाऊन लहान मुलांना त्याचबरोबर मोठ्यांना सुद्धा खोकल्याचा किंवा सर्दीचा किंवा गळ्यामध्ये खसखस करण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो। त्यावर आपण एक चाटण बनवणार आहोत। इकडे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे। आता या तव्यावरती आपण त्या लवंगा टाकून घेऊ। एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे लवंग तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत। एकदम करपणार नाहीत, असंच आपल्याला हे लवंग तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत। इथे तुम्ही पाहू शकता जवळपास आपल्या लवंग भाजल्या आहेत। चला तर मग या लवंग आता आपण एका प्लेटामध्ये काढून घेऊया। लवंग भाजली आहे हे कसं समजायचं, पहा, अशी हातावरती घेऊन तोडल्यानंतर सहज तुटते। एकदम बारीक गॅसवरती भाजून घेतल्यानंतर एकदम ठिसूळ अशी ही लवंग भाजली जाते। आता ही भाजलेली लवंग आपण खलबत्त्यामध्ये बारीक अशी वाटून घेऊया। हे पहा, मी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे। आता याचा उपयोग कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते। 1 चमचा मध घ्यायचं। 1 चमचा मधामध्ये 1 चुटकी हे लवंग पावडर आपल्याला टाकून घ्यायचं आहे। मोठ्यांनी अख्खं हे 1 चुटकी पावडर आणि 1 चमचा मध असं कालून पूर्ण 1 चमचा चाटून खायचं। लहान मुलांना जर आपणाला हे द्यायचं असेल तर फक्त बोटांनी असं आपणाला हे चाटवायचं आहे। फक्त बोटांनी, हां, इतपतच आपणाला लहान मुलांना चाटवायचं आहे। तुमचा कितीही जुना खोकला असो यामुळे कमी होतो। दिवाळी म्हणल्यानंतर तळीव आळीव पदार्थ मुलं खातात, त्यावरून पाणी पितात, त्यामुळे मुलांना सर्दी खोकल्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो। तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने वाटण बनवून जर घरी ठेवलात तर जेव्हा तुम्हाला आवश्यकता पडेल तेव्हा हे तुम्ही मुलांना चाटण चाटवलात तर त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो। खूप जुन्यातला जुना खोकला गोळ्या औषधांनी जर कमी होत नसेल तर तो खोकलासुद्धा या चाटणाने कमी होऊ शकतो। रोज संध्याकाळी झोपण्याच्या आधी हे 1 चमचा चाटण जर तुम्ही खाल्लात तर तुमचा कितीही जुना खोकला असला तरी तो कमी होऊ शकतो। मैत्रिणींनो, दिवाळीचा फराळ तयार करायच्या आधी हे असं वाटण तुम्ही बनवून ठेवा। तुमच्या जर लहान मुलांना किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीला जर तळीव पदार्थ खाऊन जर त्रास झाला तर त्यावेळी तुम्ही हे चाटण त्यांना देऊ शकता। तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा। चला तर मग परत भेटू नवीन एका